नमस्कार. महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून आज शिवसेना पक्ष ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये काम करतोय, 56 सालापासून हिंदू जनरल बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण भारतामध्ये, जगामध्ये असं एक व्यक्तिमत्व झालं. शिवसेना पक्ष अस्तित्वात आल्यानंतर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि विशेष करून आपल्या कोकणामध्ये प्रत्येक मराठी माणसाला न्याय देण्याचं काम हे बाळासाहेबांनी केलं. आणि मग बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार ज्यावेळी या राज्यामध्ये आलं आणि या राज्याचे मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब झाले, अनेक मराठी माणसाला पुढे नेण्याचं काम बाळासाहेबांनी केलं. आणि नुसतंच पुढे नेलं नाही तर सातत्याने या राज्यातल्या मराठी माणसाला, या मुंबईतल्या मराठी माणसाला आपण उद्योगामध्ये पुढे आणलं पाहिजे. आपण त्याला या मुंबई महानगरपालिकेचा नगरसेवक केला पाहिजे. कोकणातल्या माणसाला आमदार केलं पाहिजे. कोकणातल्या माणसाला मंत्री केला पाहिजे. अशा पद्धतीचं काम आदरणीय बाळासाहेबांनी जे सुरू केलं आणि ते सुरू केल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्या कोकणाला न्याय मिळाला. आपल्या अनेक कोकणातील सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य मनुष्य, प्रत्येक गावातील आपल्याला माहिती आहे की मुंबईचे आमदार झाले. आणि मग खऱ्या अर्थाने हे सर्व होत असताना मराठी माणसाला कुठेतरी न्याय मिळाला. आपल्या सर्वांना माहिती आहे, मी इतिहासाकडे जात नाही, परंतु हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार गेल्या 2.5 वर्षापूर्वी परत एकदा जी तोफ एकनाथ शिंदे साहेबांनी उठवली, या संपूर्ण राज्यामध्ये आदरणीय निलेश राणे साहेब यांचं आगमन झालेलं आहे, ज्यांची वाट आपण सर्वजण या ठिकाणी पाहता. त्यांचं मनापासून आम्ही वेंगुर्ल्या या नगरीमध्ये त्यांचं स्वागत करतो. निलेशजी राणे साहेब, आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आदरणीय शिंदे साहेब 1 वर्षापूर्वी, 2.5 वर्षापूर्वी या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री झाले. आणि हे मुख्यमंत्री होत असताना जे सरकार या राज्यामध्ये होतं, हे कसा निर्णय घेतला की बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार ज्या राज्यामध्ये आहे, तर मग आपल्यावर अन्याय का होतोय, मराठी माणसावर अन्याय का होतोय, म्हणून अशी एक ताकद निर्माण केली की आपल्याला या ठिकाणी थांबून जमणार नाही. आपल्यापुढे एक पाऊल उचलावं लागेल. आणि ते पाऊल खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार, शिवसेना भाजपची युती करून साहेबांनी या राज्यामध्ये आणलं. आणि एक क्रांतिकारी असे निर्णय आदरणीय शिंदे साहेबांच्या त्या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये झाले. म्हणूनच या ठिकाणी परत एकदा आपल्या सर्वांना माहिती आहे की न भूतो न भविष्यतो अशा पद्धतीचं सरकार आज परत एकदा बहुमताने या राज्यामध्ये आलं. मी जास्त इतिहासाकडे जाणार नाही, परंतु हे सरकार आल्यानंतर परत एकदा शिंदे साहेबांनी संपूर्ण राज्यामध्ये सांगितलं की ज्या योजना मी या राज्यामध्ये सुरू केलेल्या आहेत, त्या मग महिलांच्या करता असतील, ज्येष्ठांच्या करता असतील, युवकांच्या करता असतील, शेतकऱ्यांच्या करता असतील, मच्छीमारांच्या करता असतील, या सगळ्या योजना या बंद होता कामा नये, ह्या सुरू राहिल्या पाहिजेत. म्हणून सातत्याने त्या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांना सांगितलं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे
की बाळासाहेबांच्या विचारामध्ये असे विचार होते की राज्यामध्ये जरी सरकार शिवसेना पक्षाचं असो किंवा युतीचं असो, जर का आपल्याला या ठिकाणी एखाद्या नागरिकांसाठी, लोकांसाठी, मराठी माणसासाठी सत्तेमध्ये असलेल्या मुख्यमंत्री असतील किंवा अन्य मुख्यमंत्री कोणी जर या ठिकाणी निर्णय चुकीचा घेतला तर सत्ता जरी असली तर आपण लोकांसाठी रस्त्यावर उतरणारी शिवसेना आहे, हे बाळासाहेबांनी वेळोवेळी सांगितलं. आणि आपण खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांनी आज या राज्यामध्ये प्रत्येकाला समाधानी करण्याचं काम हे आदरणीय शिंदे साहेबांनी केलं. म्हणूनच आज आपण सर्वजण परत एकदा शिवसेना पक्षाचं जे नेतृत्व आहे, या जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्ष मोठा पक्ष आहे, शिवसेना पक्षाचे 2 आमदार आहेत आणि मग ताकद शिवसेनेची आहे. परत एकदा वेळ आली की आज या निवडणुकीमध्ये काय करायचं, कशा पद्धतीने युती करायची, युतीच्या माध्यमातून सातत्याने या ठिकाणी जे काय वरिष्ठ लेवलवर सुरू होतं त्याच्यामध्ये युती झाली नाही. प्रत्येक पक्षाला या ठिकाणी आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. मग खऱ्या अर्थाने या जिल्ह्यामध्ये शिवसेना ज्या पद्धतीने काम करते ते मग या ठिकाणी आमचे केसरकर साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, प्रत्येक माणसाला न्याय देण्याचं काम हे शिवसेना पक्षाच्या माध्यमातून सुरू आहे. म्हणून आज खऱ्या अर्थाने वेंगुर्ला असेल, मालवण असेल, या ठिकाणी सावंतवाडी असेल, शिवसेना पक्ष आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी नगरपालिकेला सामावून जातो आहे. आणि मी आपल्याला सांगायला मला आनंद होतो साहेब की गेली अनेक वर्ष या वेंगुर्ला शहरामध्ये मी काम करतोय. गेली 15 वर्ष सातत्याने मंत्रालय स्तरावरती वेंगुर्ला असेल, वेंगुर्ला शहर असेल, वेंगुर्ला तालुका असेल, मतदारसंघ असेल, सातत्याने या विकासात्मक कामांचा पाठपुरावा करत असताना या वेंगुर्ला शहरामध्ये गेल्या 4 वर्षाच्या कालखंडामध्ये जी विकासात्मक कामं केली त्याची पुस्तिका काढून आम्ही या ठिकाणी प्रसिद्ध केली. आणि मग ही पुस्तिका प्रभाग निहाय आम्ही काय केलंय, प्रत्येक प्रभागामध्ये केसरकर साहेबांच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून किती निधी आणला हे आम्ही लोकांसमोर ठेवलेलं आहे. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं केसरकर साहेब जरी मंत्री होते, सातत्याने या ठिकाणी मंत्री असल्यानंतर आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याला राज्याचा कारभार करायचा असतो. आणि मग आपल्या राज्याचा कारभार करत असताना सुद्धा आपल्या मतदारसंघाकडे आपण पाहिलं पाहिजे. प्रत्येक या ठिकाणी ग्रामपंचायतच्या लेवलवर सुद्धा माझा सरपंच असेल, माझा नगराध्यक्ष असेल, माझा जिल्हा परिषद सदस्य असेल, प्रत्येकाला न्याय देण्याचं काम हे केसरकर साहेबांनी केलं. आणि हे करत असताना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मला सांगायला आनंद होत आहे की आम्ही त्यांना सांगायचो, साहेब या ठिकाणी तो सरपंच आमच्या पक्षाचा नाही, तो नगरसेवक आमच्या पक्षाचा नाही, तो नगराध्यक्ष आमच्या पक्षाचा नाही. परंतु केसरकर साहेबांनी सांगितलं, एकदा निवडून आल्यानंतर मी आमदार म्हणून, मी मंत्री म्हणून काम करत असताना मला या ठिकाणी पक्ष बघायचा नाही. प्रत्येक भागातल्या, प्रत्येक गावातल्या सरपंचापर्यंत आपल्याला निधी द्यावा लागेल, अशा पद्धतीचे विचार असणारे हे आमचे केसरकर साहेब आहेत. सातत्याने आम्हाला सुद्धा कधी वाटत होतं की खरोखर केसरकर साहेब करतात ते बरोबर आहे. परंतु आज ही वेळ आहे की आम्ही सुद्धा वेंगुर्ला नगरपालिकेची कामं करत असताना कधी पक्ष पाहिला नाही. कोणत्या पक्षाचा नगराध्यक्ष आहे, कोणत्या पक्षाचा नगरसेवक आहे हे पाहिलं नाही. सातत्याने माझ्या वेंगुर्ल्यासाठी, माझ्या वेंगुर्ला शहरासाठी आपण झटलं पाहिजे. केसरकर साहेबांचं असणारं राज्य स्तरावरचं जे नेतृत्व आहे, जे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, सर्वांकडे असणारं वजन वापरून आपण खऱ्या अर्थाने या वेंगुर्ला शहराचा विकास केला पाहिजे. म्हणून प्रयत्न करून करोडो रुपयाचा निधी हा केसरकर साहेबांच्या माध्यमातून आणला. आणि खऱ्या अर्थाने या वेंगुर्ला शहरातली कामं करत असताना मी कालच या एका सभेमध्ये प्रत्येकाने सांगितलं की आम्ही हे काम केलं, आम्ही ते काम केलं, ठराव केले म्हणून कामं होत नाहीत. 15 वर्षाचा अनुभव माझ्याकडे आहे. मी जरी नगरसेवक नसलो, कोणत्याही इलेक्शनला जरी उभं राहत नसलो, तर केसरकर साहेबांना माहिती आहे, निलेश राणे साहेबांना माहिती आहे, सातत्याने विकास निधी आणत असताना कोणत्या पद्धतीनं कोणते कागदपत्र गोळा केले पाहिजेत याची सर्व माहिती मी गेले 15 वर्ष या ठिकाणी करतोय. म्हणूनच आज या वेंगुर्ला शहरामध्ये अनेक आयटीआय असेल, वेंगुर्ल्यामध्ये आता जी कामं झालीत
या कामाच्या माध्यमातून नुसती निधी आणून आम्ही थांबलो नाही. जर प्रशासन असल्यामुळे या ठिकाणी ते ठराव करावे लागतात. ते ठराव होण्यासाठी सातत्याने मुख्याधिकारी असेल, प्रशासक म्हणून प्राणसाहेब असतील, जिल्हाधिकारी महोदय असेल, नियोजन विभाग असेल, त्या डिपार्टमेंटचे सचिव असतील, सर्वांकडे पाठपुरावा केला. म्हणून आज सुमारे 100 कोटी एवढा निधी साहेब गेल्या फक्त 4 वर्षामध्ये या वेंगुर्ला नगरपालिकेमध्ये आणलेला आहे. आणि मला खात्री आहे की हा विकास निधी आपण सर्वजण जे सांगताय की आम्ही या ठिकाणी जे विकास केलेला आहे त्याच्यावर मत मागतोय, मग मला सांगा तुमचा विकास आहे कुठे, काय केलंय, कशा पद्धतीचा आपण विकास केला ते तर आम्हाला कळून दे. या वेंगुर्ला शहरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत सातत्याने लोकांशी संपर्क असणारा, सातत्याने अधिकारी वर्गांशी संपर्क असणारा असा मी एक कार्यकर्ता आहे, याचा मला अभिमान आहे. ज्यावेळी वेंगुर्ला नगरपालिकेची निवडणूक लागली त्यावेळी मी अभिमानाने सांगतो साहेब, मला अनेक लोक भेटले, अनेकांनी मला फोन केला आणि विचारलं की आपण का राहत नाही नगराध्यक्ष म्हणून, आम्हाला मत घ्यायला बरं होणार आहे. परंतु प्रत्येकाचे मी समजूत काढू शकत नाही. मी त्याला एवढंच सांगितलं की मला केसरकर साहेबांनी सांगितलं, मला उदय सामंत साहेबांनी सांगितलं, उदय सामंत साहेबांचा सुद्धा मोठा सहभाग या वेंगुर्ल्याच्या विकासामध्ये आहे. वेंगुर्ल्याचे सुपुत्र असल्यामुळे सातत्याने जी कामं आपण मंत्रस्तरावर घेऊन जातो, केसरकर साहेबांना जर त्यावेळी वेळ नसेल तर उदय सामंत साहेबांच्या माध्यमातून सुद्धा अनेक या विकासाच्या कामांना आम्ही कामं करून घेतलेली आहेत. म्हणून त्यांचाही सुद्धा या ठिकाणी मुद्दाम उल्लेख करावा लागेल. मग ही अशा पद्धतीची कामं करत असताना केसरकर साहेबांनी सांगितलं की वेंगुर्ल्यामध्ये सत्ता कोणाची आहे ते बघू नकोस, या ठिकाणी कोणताही नगराध्यक्ष असो, नगरसेवक असो, प्रत्येकाची कामं माझ्याकडे घेऊन यायची, प्रत्येकाला आपला न्याय द्यायचा आहे. एखादा सरपंच ज्या ठिकाणी भाजपचा असेल, एखादा सरपंच काँग्रेसचा असेल, या ठिकाणी आपला पक्षभेद बघायचा नाही. ज्यावेळी निवडणूक येईल त्यावेळी त्या लोकांना कळेल की हे काम केसरकर साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे, उदय सामंत साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. मग त्यावेळी खऱ्या अर्थाने हा विकास, ही सर्व जी काही विकासात्मक कामं आहेत ती का केली, कोणी केली, कशा पद्धतीने केली, हा सर्वांना माहिती आहे. वृत्तपत्राच्या माध्यमातून, टीव्ही चॅनलच्या माध्यमातून कोणतरी भाषण करतोय, कोणतरी सांगतोय की मी अनेक वर्ष कामं केली, कोण सांगतोय मी मंत्रालयात जातो. हो, मंत्रालयात जाण्यासाठी कोणी नुसतं मंत्रालयात जाऊन तरी दाखवावं. आज मंत्रालयाचे दरवाजे जवळजवळ, जर एखाद्याला आतमध्ये नुसतं जायचं असेल तर पास काढायला त्या ठिकाणी ताटकळत राहावं लागतं. म्हणजे आपल्या भागातला जर मंत्री नसेल तर काय होऊ शकतं हे मी बघतोय. ज्यावेळी माझे मंत्री, माझ्या जिल्ह्याचे मंत्री त्या ठिकाणी मंत्री म्हणून होते त्यावेळी आम्हाला यायला जायला मार्ग असायचा. परंतु आज जर मंत्रालयात फाईल घेऊन गेलात म्हणून मंत्रालयामध्ये एंट्री होऊ शकत नाही. मी सगळ्या मंत्र्यांच्या बाबतीमध्ये ओळखतो, सचिवांना ओळखतो, लोकांना काय करावं लागतं हे ओळखतो. नुसतं त्या ठिकाणी वल्गना मारल्या म्हणून हा विकास होऊ शकत नाही. प्रॅक्टिकल त्याच्यासाठी जीवनामध्ये लोकांशी एकरूप व्हावं लागतं, लोकांच्या भावना समजून घ्याव्या लागतात, लोकांच्या करता आदराने बोलावं लागतं, सातत्याने लोकांच्या संपर्कात राहावं लागतं, सातत्याने त्या ठिकाणी आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील यांच्यासोबत आपला प्रश्न घेऊन मांडावा लागतो. तर त्या ठिकाणी विकास निधी येतो किंवा त्या ठिकाणी लोकांचा जे काही अभिप्रेत आहे, लोकांची जी काही मागणी आहे, मला कोणी ते सांगावं की आजपर्यंत गेल्या 5 वर्षामध्ये कोणी केसरकर साहेबांकडे निवेदन दिलं, कोणी केसरकर साहेबांना सांगितलं की हे आमच्या वेंगुर्ल्यात ही गोष्ट व्हायला पाहिजे, ही गोष्ट होणं गरजेचं आहे, याच्यासाठी निधी द्या. माझा चॅलेंज आहे. कारण प्रत्येक गोष्ट ही माझ्या कानावर वेंगुर्ला शहरातली गेल्याशिवाय राहत नाही. कुठचंही काम जरी दुसऱ्या मार्फत जरी मंत्रालयात गेलं तरी त्या ठिकाणी गेली अनेक 15 वर्ष माझा त्या ठिकाणी सहवास असल्यामुळे, 15 वर्ष प्रत्येक अधिकाऱ्याची कॉन्टॅक्ट असल्यामुळे जरी कोणीही काम घेऊन गेलं तर वालालकर तुमचं वेंगुर्ल्याचं काम आलेलं आहे, ते काय करायचं, अशा पद्धतीची चर्चा का होते. तर आपण या संपर्कात आहोत, आपण लोकांच्या करिता काम करतोय, म्हणूनच आज या ठिकाणी आपल्याला मान मिळतोय. आमच्यासाठी एखादं काम करत असताना माझी कोणतरी फार तोटावी, मला मोठं म्हणावं, माझ्यामुळेच हे होतंय असं म्हणावं, याची आमची बिलकुल आम्हाला आवश्यकता नाही. आपण लोकांसाठी आहोत.
केसरकर साहेबांनी ज्या पद्धतीनं काम करत असताना कोणतीही गोष्ट असो आपण समर्पित व्हावं लागतं, लोकांशी आदराने बोलावं लागतं, लोकांच्या मनामध्ये, लोकांच्या डोक्यामध्ये, लोकांच्या असणारा चेहऱ्याचा हावभाव हा आपण गेल्यानंतर आनंदित व्हायला पाहिजे, लोक समाधानी व्हायला पाहिजेत, लोक सुखी व्हायला पाहिजेत. अशा पद्धतीचं आमचं नेतृत्व आहे आणि त्याच नेतृत्वावर पाऊल ठेवून सातत्याने अशा पद्धतीचं काम करण्यासाठी आम्ही झटत असतो. यापुढे सुद्धा या वेंगुर्ला नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही काय करणार आहोत, लोकांच्या करता पुढच्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये आम्ही कोणत्या पद्धतीचे बदल करणार आहोत, लोकांच्या करता कोणत्या पद्धतीनं जास्तीत जास्त विकास निधी येण्यासाठी काय करणार आहोत, याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी पत्रक काढून लोकांच्या पर्यंत पोहोचवलेलं आहे. जास्त वेळ घेत नाही. आमदार साहेब बोलणार आहेत, दोघेही जण बाकीचे बोलणार आहेत. मी जर बोलायला गेलो तर खूप काय बोलू शकतो. याचं कारण माझ्याकडे प्रॅक्टिकल ज्ञान आहे. जरी मी लोकप्रतिनिधी नसलो, जरी नगरसेवक उभा राहिलेलो नसलो, तरी सुद्धा प्रत्येक शहराचा, वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, दोडामार्ग असेल, प्रत्येक भागाची मला माहिती आहे आणि ही माहिती केसरकर साहेबांमुळे झालेली आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा याच पद्धतीने मी काम करत राहणार, याची मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. आपण ज्या पद्धतीचं प्रेम या ठिकाणी आमच्यावर दिलं त्याच पद्धतीने माझ्या पक्षाचे या ठिकाणी 20 नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांना प्रचंड मताने निवडून द्या. आपल्या सेवेसाठी आम्ही तत्पर असू. आपण जे जे सांगाल ते करण्यासाठी आम्ही सदैव आपल्या ठामपणे मागे उभे राहू, अशा पद्धतीने ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.